मी सौप्रदीप बुडकुटे परत आले आहे तुमच्या भेटीसाठी। आज मी तुमचा असा एक प्रश्न घेऊन आले आहे तुमच्यासाठी, ज्याचा अनुभव सगळ्यांनीच घेतलेला आहे। माणसे का घोटतात? आपण श्वासोच्छ्वास करतो, आपण झोपेतही श्वासोच्छ्वास करत राहतो। जर झोपेत तोंड उघडं राहिलं आणि श्वासोच्छ्वास चालू असला तर टाळूची त्वचा सैल पडते आणि श्वासोच्छ्वास करताना ती फडफडते आणि त्यामुळे जो आवाज निर्माण होतो त्याला घोरणे असे म्हणतात। जर झोपेत तोंड बंद असेल तर टाळूच्या त्वचेला जीभ चिटकलेली असते, त्यामुळे टाळूची त्वचा फडफडत नाही आणि त्यामुळे घोरणे हा आवाज निर्माण होत नाही। चला तर आज आपल्याला या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे। आता पुढच्या व्हिडिओत भेटूया नवा प्रश्न नवीन उत्तर घेऊन मी परत येईल तुमच्या भेटीसाठी। तोपर्यंत तोंड उघडं ठेवू नका आणि घोरू नका आणि दुसऱ्यांच्या झोपा अजिबात मोडू नका। ओके, बाय।